कोरोनाच्या महाभयंकर साथीचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. महाराष्ट्रात या साथीची लागण झपाट्याने होत आहे. कोरोना बाधित आणि बळींची संख्या वाढत आहे. आता केवळ लॉकडाऊन करून चालणार नाही, मास्क, सॅनिटायझर, हात धुणे व सोशल डिस्टन्सवर भागणार नाही. कालपर्यंत या कोरोनाला हरवण्यासाठी आपल्याकडे कुठलेच भक्कम शस्त्र नव्हते, पण आता उपलब्ध झाले आहे ते म्हणजे COVID-19 लसीकरण. आणि म्हणूनच वय वर्ष 45 पुढील सर्व व्यक्तींनी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधून कोरोनाची लस घ्यावी व महाराष्ट्र शासनास सहकार्य करत आपले आरोग्य सुरक्षित करावे. माझे लसीकरण माझी जबाबदारी, शासनाची आरोग्य सेवा आली आहे आपल्या दारी. प्रशासनाला साथ देऊया लाख लाख मोलाची, धीर नको रे सोडू लढाई आता जिंकायची. पावन माती महाराष्ट्र ही कणखर छाती महाराष्ट्र, हे संकट करूया भस्म सात जाणून टाकू कारणाया महाराष्ट्राचा. कोरोना वॅक्सिनच्या लसीकरणाला अतिशय चांगला प्रतिसाद लाभत आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे समोर येऊन वॅक्सिन घेत आहेत ही अतिशय समाधानाची बाब आहे. ह्या जर लाटेला रोखायचा असेल तर त्याच्यामध्ये एकमेव आता आपल्याला हे लढण्याचं अस्त्र आपल्या हातात आहे ते म्हणजे आता वॅक्सिन. आपल्याला लसीकरण करून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये एकही केस अशी आढळून आलेली नाही की त्याच्यावर काहीतरी चुकीचा परिणाम झालेला आहे. कोरोनाची लस अत्यंत सुरक्षित आहे. मी सुद्धा लस घेतली आहे, त्या लसीचा कोणताही दुष्परिणाम नाही. आपल्याला सुद्धा विनंती आहे आणि कळकळीचं आवाहन की आपण सुद्धा लस घ्या. 45 वर्ष वयाच्या पुढील सर्व नागरिकांनी ही लस घेणं हे त्यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला करोना होणार नाही असं नाही आहे, परंतु ह्या लस जर आपण घेतलेल्या असतील तर आपल्या शरीरामध्ये करोनाच्या जंतूंना लढण्यासाठी तिपटीनं आपल्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती तयार होणार. म्हणजे जरी आपल्याला करोना झाला तरी आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची गरज पडणार नाही किंवा आपण सिरियस होणार नाही, आपल्याला ICU जायची गरज पडणार नाही. साधं ताप सर्दी खोकल्यासारखं आपलं कुठलंही गोळ्या औषध घ्यायची गरज पडणार नाही, आपला इलाज होईल आणि आपण त्यातून बाहेर पडणार. मी कोरोनाची लस घेणारच, मी कोरोनाची लस घेणारच घेणारच. मी कोरोनाची लस घेतली, मी कोरोनाची लस घेतली. शासनाचे धन्यवाद. कोरोनाची लस सर्वांनी घ्या. मी पण कोरोनाची लस घेतली. मी कोरोनाची लस घेतली. कोरोनाची लस घेतली. मी कोरोनाची लस घेतलेली. मी लस घेतलेली आहे. तुम्ही पण घ्या. शासनाचे धन्यवाद. मी लस घेतली, तुम्ही पण घ्या. कोरोनाची लस घेताना आधार कार्ड सोबत घेऊन या. माझं लसीकरण माझी जबाबदारी. मी लस घेणारच. लसीकरण गरजेचे म्हणून मी लस घेणार. लसीकरण म्हणजे आरोग्याची खरी काळजी. त्यामुळे कोरोनाची लस मी घेणारच. तुम्ही सगळ्यांनीच घ्या. तुमची ही ती आहे जबाबदारी. धन्यवाद. कोरोनाची लस घ्यायला येताना आधार कार्ड सोबत आणा आणि मोबाईल नंबर सुद्धा असला पाहिजे. मी कोरोनाची लस घेणारच. कोरोनाची लस घेणे माझी जबाबदारी आहे आणि सांगते आधार कार्ड सुद्धा घेऊन आलेलो आहे. मोबाईल नंबर सुद्धा माझ्याजवळ आहे. त्यामुळे मी लस घेणार आणि तुम्हा सर्व लोकांनी सुद्धा लस घेणे ही अत्यंत गरजेची बाब आहे. लस अगदी सुरक्षित आहे. मीही घेतली आणि तुम्हीही घ्या. कोरोनाची लस घेतली. शासनाचे धन्यवाद. जर शासन घेते माझ्यासाठी खबरदारी तर कोरोनाची लस घेणं ही माझी जबाबदारी. घाबरू नका, बिनधास्त लस घ्या आणि स्वतःला व इतरांना सुरक्षित ठेवा. समवेत हात वारंवार धुवा, मास्कचा वापर करा, 2 मीटरचे अंतर ठेवा. महाराष्ट्र शासनाअंतर्गत जनहितार्थ जारी.